शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे असं सूचक वक्तव्य जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय। ठाकरेंसोबत कोण राहणार कोण नाही हे 8 दिवसात कळेल असं देखील महाजनांनी म्हटलंय। तर ठाकरेंचा पक्ष संपवण्यासाठी संजय राऊत पुरेसे आहेत असा देखील टोला महाजन यांनी लगावलाय। उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे। नाशिकला आता ते संघटनात्मक गोष्टींवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या 8 दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून। त्या माणसाच्या बडबडीमुळे त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत। मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं। आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता म्हणजे मी सांगू शकत नाही मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत।